हे गाइस, वेलकम टू माय न्यू व्लॉग। तर मित्रांनो, आज आहे तारीख 1 जानेवारी 2023। तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। तसं तर मित्रांनो, आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होत असतं, पण तरी देखील ह्या नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा। त्याचबरोबर हे नव वर्ष तुम्हाला सुख समृद्धी शांतता आणि सर्वात महत्वाचं आरोग्यदायी जाओ, हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो। आणि मित्रांनो, आत्ता मी आलोय आमच्या मळ्यात। तर एक गोष्ट सांगतो, एक मुलगा असतो, त्याला माहिती नसतं कुठं जायचंय। तो बसस्टॉपवर जाऊन बसतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत सतत गाड्यात असता, त्याला माहितीच नसतं। एक जण त्याला विचारतो कुठं जायचंय, तर तो त्यांना म्हणतो की मला माहीत नाही। तर त्या मुलासारखी आपली अवस्था नको व्हायला आपण आपल्या जीवनात काही गोल्स सेट करतो। तर मागच्या वर्षी काही मी गोल्स सेट केले होते, त्यापैकी माझे काही गोल्स कम्प्लीट झाले आणि 3 गोल माझे बाकी राहिले, टोटल 8 पैकी। आणि ह्यावर्षी पण मी काही गोल्स सेट केले, तर तुमच्यासोबत शेअर करतो। आय होप तुम्हाला त्याच्याने मदत होईल आणि तुम्ही पण तुमच्या जीवनात काही गोल्स सेट कराल, जेणेकरून आपलं जे लाईफ आहे ते फोकस राहील, आपल्याला कुठं भरकटणार नाही आपलं जीवन। सो मागच्या वर्षी जे मी काही गोल्स सेट केले होते, त्यामध्ये टू मेक प्रॉपर हेल्थ, आय थिंक मी फिट आहे आता। जर मी तुम्ही जर सांगितलं तर मी या ठिकाणी 50 पुशअप एका दमात काढू शकतो। त्याच्यानंतर म्हणजे ते कम्प्लीट झालं, माझं हेल्थ प्रॉपर आहे। सो त्यानंतर बाईक बुलेटच्या जागी आपण यावर्षी स्कूटी घेतली 2022 मध्ये। सो कुठेतरी थोडंसं दुःख वाटतंय बुलेट नाही घेऊ शकलो, तर पण काय हरकत नाही, वाहन तर आहे ना आपल्याकडे, एक साधन तर आहे कुठं इकडं तिकडं जायला, तो ठीक आहे। त्याच्यानंतर 365 डेज डेली व्लॉगचं हे चॅलेंज मी घेतलं होतं। तसं तर या 2022 मध्ये जस्ट मी लिहून टाकलं होतं की 2022 ला मी डेली व्लॉग करेल, आणि एक व्लॉग बनवला, 2 बनवला आणि ती सुरुवातच झाली। सो खूप छान वाटलं हे नवीन वर्ष, मला खूप आनंदाचं, म्हणजे 2022 मला खूप आनंददायी गेलं, खूप एक्सप्लोअर केलं। जर व्लॉगिंग नसतो करत तर घरात कुठंतरी पडून असतो आणि जस्ट रिकाम टेकडा असतो असं मला वाटतंय। सो व्लॉगिंगनी मी कुठेतरी माझ्या स्किल्स डेव्हलप झाल्या, कम्युनिकेशन स्किल्स, आणि खूप काही माझ्या चेंजेस झाला असं मला वैयक्तिक वाटतं। त्याच्यानंतर मी लिहिलं होतं मोर बिझनेस आणि स्टार्टअप्स। सो एक माझ्या डोक्यात खूप सुंदर आयडिया आहे, त्याला मी माझं ड्रीम प्रोजेक्ट असं म्हणजे ठरवलेलं आहे की ते ड्रीम प्रोजेक्ट मी लवकरच लॉन्च करणार आहे 2023 मध्ये। फर्स्ट मंथमध्ये ते टोटली सर्व लॉन्च झालेलं राहील आणि ते लवकरच तुम्हाला कळेल, आय होप। त्यासाठी तुम्ही एक्सायटेड असाल तर खाली कमेंट करा। नंतरचा 7th पॉईंट आहे मित्रांनो, ट्रिप्स अँड ट्रॅकिंग। यावर्षी मी खूप सारे ट्रिप्स अँड ट्रॅकिंग केल्या, ट्रॅकिंग तरी कमी केल्या असेल, म्हणजे पहिल्या वॉटरफॉलला गेलो, त्यानंतर ट्रॅकिंग खरं तर कमी झाल्या। पहिले मला ट्रॅकिंगची आवड होती 11वी 12वीमध्ये असताना, पण ट्रॅकिंगची आवड खूप चांगली आहे आणि मी ते परत जोपासेल। सो त्याच्याबरोबर ट्रिप्स खूप केल्या, म्हणजे फेब्रुवारीमध्ये पुण्याला गेलो, नंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मुंबईला गेलो, त्यानंतर त्याच्या आधी रायगडला पण गेलो, त्यानंतर रिसेंटली गुजरातला गेलो, कन्याकुमारीला गेलो। कन्याकुमारीला जात असताना 5 स्टेट्स क्रॉस केले, म्हणजे बघा महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, केरला, तमिळनाडू, सो एवढं सारं एक्सप्लोअर केलं। सो नवं हे 2022 मध्येसाठी खूप लकी होतं, खूप चांगलं होतं। लकी म्हणण्यापेक्षा आपण जर कष्ट केलं तर आपल्याला त्याचं फळ भेटतं। सो कष्ट करत राहा, काम करत राहा। आणि पहिले मला असं वाटायचं की एक स्पेसिफिक टाईम आला ना मग तेव्हा ही गोष्ट होईल, पण आपण टायमाची वाट नाही बघितली पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतंय। आपल्याला जे काही करायचं आहे पटकन करून मोकळं होऊन जायचं असं माझं वैयक्तिक मन आहे। आणि टू सेट इन ऑल सच ॲज फायनान्शियल अँड सोशल, हे लास्ट होतं, म्हणजे समाजात एक चांगलं नाव करायचं। सो आय थिंक नाव करण्यापेक्षा असं पण होणारच आहे। सो फायनान्शियली मला ग्रो व्हायचं असं आता नेक्स्ट माझं टार्गेट आहे। यावर्षी जे मी काय गोल सेट केले, सर्वात प्रथम आपण हेल्थला प्रेफरन्स दिला आहे, त्याच्यानंतर मला फ्लाईट घ्यायची आहे, म्हणजे 2-3 महिन्यात मी घेऊन टाकेल फर्स्ट माझी फ्लाईट। थोडंसं एक्सपेन्स जास्त होईल पण बघूया, ठीक आहे, काही नाही, फर्स्ट फ्लाईट होईल माझी जीवनाची अराऊंड इन 19 एज ॲट द एज ऑफ 19। बड्डेला बाईक बुलेट लिहिली आहे पण अजून हे फिक्स नाही, मी नाही घेऊ शकत एखाद्या वेळेस, पैशावरून पण नाही, किंवा मी जे पैसे असतील ते कुठेतरी इन्व्हेस्ट करेल असं मला आत्ता वाटतंय, कारण की एवढ्या गाड्या काय करायच्या आहे। सो पर मंथ बिग ट्रॅव्हल ऑफ आउट ऑफ सिटीज, सो ते जे गाडीचे पैसे असेल त्याच्याने मी 5-5 हजाराच्या ज्या ट्रिप्स असतात आउट ऑफ स्टेट, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र मी फिरेल, म्हणजे तेलंगणा असेल, हैदराबाद असेल, भरपूर सारे सिटीज आहे, बँगलोर असेल, जयपूर असेल, मनाली असेल, त्यानंतर दिल्ली असेल, दिल्लीचा पण रिसेंटली प्लॅन चालू आहे आमचा पेपर झाल्यावर। सो तुम्ही सपोर्ट करत राहा आणि खूप सुंदर सुंदर व्लॉग बघायला भेटतील। त्यानंतर जस्ट एक माझा प्रश्न लिहिलं आहे मी, ते नाही सांगू शकत तुम्हाला, आणि
प्रत्येक युट्यूबरचं एक स्वप्न असतं की त्याच्याकडे सिल्वर प्ले बटन असावं, त्याचं माइलस्टोन्स असतं. आता माझे माइलस्टोन्स पहिला तर जेव्हा चॅनल स्टार्ट केला तेव्हा 1K सबस्क्रायबर्स होता, नंतर आता मला वाटतं की 10K झाली पाहिजे, त्यानंतर आता 10K नंतर मला वाटेल की म्हणजे 50K झाली पाहिजे आणि नंतर 100K. सो सिल्वर प्ले बटन हे प्रत्येक युट्यूबरचं ड्रीम असतं, तसंच माझं पण आहे. आणि मी इथं तरी की फिक्स मी ते कम्प्लीट करणार 2023. लेट्स होप देवाचे आशीर्वाद आणि माझी मेहनत कामाला येईल. मी कधीच बघितलं नाही माग वळून की काय होतंय काय नाही, मी सतत काम करत गेलो आणि पुढं पण करत जाणार. रिकमट बसण्यापेक्षा काहीतरी करणं चांगलंच आहे असं मला वैयक्तिक वाटतं. सो त्याच्यानंतर हे सगळ्या ज्या गोष्टी तुम्ही ऐकल्या, एरोप्लेननी जायचं, आउट ऑफ सिटी फिरायचं, बाईक घ्यायची, त्याच्यानंतर हेल्थ करायची, सर्व ह्या गोष्टी या कशाने होणार आहे, पैशाने होणार आहेत. सो यावेळेस मी जास्त फायनान्शियली ग्रोथवर माझ्या फोकस करणार आहे. आणि त्याच्यानंतर मी माझे नवीन बिझनेस जे लॉन्च करणार आहे म्हणजे ड्रीम प्रोजेक्ट लॉन्च करणार आहे, त्याच्यातून मी अर्निंग करेल असं लिहिलेलं आहे ह्यावर्षी मी. सो आय कॅन डू इट आणि आय विल डू इट असं लिहिलेलं आहे थॉट्स. सो मी घरात असं कागद बनवून चिपकून दिलेलं आहे जेणेकरून मी जेव्हा बघेल आणि ते मला मोटिवेट करेल आणि लक्षात देईल की गौरव हा तुझा रस्ता आहे आणि तुला इकडे जायचं आहे. सो ते कम्प्लीट करण्यासाठी मला मदत करेल. तुम्ही पण असं काहीतरी संकल्प ठेवा जेणेकरून तुमचं लाईफ एक गोल ओरिएंटेड असेल आणि तुम्हाला खूप मदत होईल. मित्रांनो, आय होप तुम्हाला माझे गोल चांगले वाटले असतील आणि जर तुम्हाला काही सजेस्ट करायचे असतील की गौरव तू हे कर तर तुम्ही करू शकता, बिंदास काही प्रॉब्लेम नाही. सो चला आता आपण बघूया नेक्स्ट काय आहे. सो हे बघा, आमच्या मळ्यातले असे द्राक्षबाग आहे. खूप दिवसानंतर मळ्यात आलो आहे, फ्रेश वाटतंय. मी तरी तर दिवस बाहेरच फिरत होतो, 8-8, 9-9, 10-10 दिवस कन्याकुमारीला होतो, पण मजा आली एकंदरीत. सो आमच्या मळ्यातले असे काही द्राक्षबाग. मित्रांनो, हे जे झाड दिसतंय तुम्हाला हे मी 10th असताना लावलं होतं, आंब्याचं आहे. आणि त्याला बघा किती मोर आलाय, बापरे. खरं तर मित्रांनो, हे झाडाकडून मला एक शिकायला भेटलं. मी 10th असताना लावलं होतं, आता मी 14th आहे म्हणजे SY आहे. सो खूप टाईम घेतला, त्याचप्रमाणे आपलं सक्सेसचं पण तसं असतं. एका दिवसात कोणती गोष्ट होत नाही पण एक दिवशी नक्की होते, त्यामुळे मी मेहनत करत राहणार. आणि तुम्ही जर लाईफमध्ये तुमचे काही गोल सेट केले असेल तर तुम्ही देखील मेहनत करत राहा, मागे हटू नका. आणि आमचं काही असं सुंदर असा द्राक्षाचा बाग खूप फ्रेश आणि रिलॅक्स वाटतंय. पण चला, असं सांगितलंय की आमच्या इकडं बिबट्या आलाय, सो चला पटकनपैकी आपण जाऊया मळ्याच्या घराच्या दिशेने. तसं तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाचे आत्ता वाजले जवळपास 5:30 वाजलेले. आमच्या या ठिकाणी मळ्यात आहे म्हसोबा देव. आणि बस म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस पण संपत आला आणि मी जे माझं ड्रीम प्रोजेक्ट बघितलंय त्याच्यावर काम सुरू करून दिलेलं आहे. आजपासून थोडंफार काम राहिलंय आणि माझे पेपर पण आहे, सो त्याच्या आधी पटकन ती कम्प्लीट करून घेईल. सो लवकरच कळेल की काय ड्रीम प्रोजेक्ट. ॲक्च्युली मी गावाला गेलो होतो, नाही तर मला 1 January ते लॉन्च करायचं होतं. सो एक ब्रँड क्रिएट करून असं चालायचा माझा विचार आहे. बघूया जे पण होईल जसं होईल ते मी तुमचं शेअर करेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आता निघूया आपण आपल्या घराच्या दिशेने. सो दिवस खूप पटापट चालत असतात तर आपण पटापट प्रोग्रेस केली पाहिजे जर आपल्याला आपले गोल अचीव करायचे असतील. सो हे बघा, आजचा दिवस पण जवळपास ऑलमोस्ट सनसेट होत चाललं आहे. सो नवीन वर्षाचा पहिला दिवस पण गेला, आता आपल्याकडे फक्त 364 days राहिले. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आमच्या मळ्याच्या दुसऱ्या बाजूला आलोय, सनसेट ऑलमोस्ट होतच आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही लावलेली एक कोथंबीर, सो धणं टाकलेले तुम्ही म्हणू शकता, ते येतील 1-2 महिने लागेल त्याला. सो आंतरपीक म्हणून हे घेतलेलं आहे आम्ही. त्यानंतर आय थिंक काय प्लॅन आहे पप्पांचा नाही माहीत मला एवढं पण फिक्स. सो चला बघूया अजून काय काय मळ्यात हालचाल चालू आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजे 2022 मी एक चॅलेंज घेतलं होतं 365 days डेली व्लॉगचं. त्यापैकी माझे टोटल व्लॉग्स बनलेले आत्ता 318 बनलेले, म्हणजे जवळपास 48 माझ्याकडून राहून गेले, मला बनवता आले नाही. चॅलेंज जरी पूर्ण कम्प्लीट नसेल झालं पण काही हरकत नाही, आपलं आता आपण कंटिन्यू व्लॉगिंग करणार आहे. आणि याच्याच मला एक गोष्ट शिकायला भेटली की ऑडियन्सला ॲक्च्युअल यूट्यूबमध्ये लागत काय असतं. फर्स्ट ऑफ ऑल व्हिडिओ क्वालिटी चांगली पाहिजे, ऑडिओ क्वालिटी चांगली पाहिजे, त्याचबरोबर कन्सिस्टन्सी पाहिजे आणि क्वालिटी कंटेंट पाहिजे जे सर्वांना हवं हवं असं वाटेल. सो मी तेच करण्याचा आता प्रयत्न करणार आहे. आणि मला असं कुठंतरी वाटतं की आय विल सक्सेस, आय कॅन डू इट असं फील होते मनातून की मी
ते जे गोल अचीव केले ते माझ्याकडून 100% होणार आहे. खूप अडचणी आहेत मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं झालं माझ्या अडचणीविषयी, आता सुद्धा मी खूप मोठ्या टेन्शनमध्ये आहे. तर त्यापैकी एक माझं, मी आता कन्याकुमारीला जसं गेलो होतो तर माझं SD कार्ड आहे ते करप्ट झालेलं आहे. तर डाटा रिकव्हरीसाठी मला उद्या नाशिकला जायचं आहे, कॉलेजला पण जायचं आहे. मी गेलं एक ठिकाणून पण फोटो आले, व्हिडिओ आले नाही. तर खूप टेन्शनमध्ये पण आहे, म्हणजे कारण की एवढं कन्याकुमारी जाऊन आलो आणि काही व्लॉग्स मला अजून टाकता येत नाही कारण की ते माझं SD कार्ड करप्ट झालंय. पण ह्या सर्व संकटातून बाहेर निघून लोक खूप काही काही बोलत असतात, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, म्हणजे कधी कधी बोलून जातात की हे नको कर, जो असं नको करू, याच्याने काय होणार आहे, असं तसं. सो समजून घ्या. आणि यावर्षी 2023 मी बेसिकली फायनान्शियल गोल्स, म्हणजे म्हणजे मनीवर जास्त फोकस करणार आहे खरं सांगायचं झालं तर, कारण की जे पैशाने सर्व काही होतं असं मला वैयक्तिक वाटतं. जर तुम्हाला ऐकायला चुकीचं वाटत असेल पण तुम्ही स्वतः एक नीट ऑब्झर्व करा, जर पैसे असतील तर सर्व काही या जगात पॉसिबल आहे. सो पैसे कमवण्यावर मी जास्त आता भार देणार आहे, कारण की 2-3 वर्षात आत्ता जी माझं एज आहे त्या सर्वच मुलामुलींवर जबाबदारी पडणार आहे. हेतू असा आहे की मुलांवर स्पेशली खूप सारी जबाबदारी पडणार आहे, तर मला पण ती जबाबदारी माझ्यावर येईल. तर मित्रांनो, 2023 मी फायनान्शियली सेट होण्याचं माझं गोल काय, माझं टार्गेट काय, याच्या मागचं कारण असं मित्रांनो की गरीब माणूस गरीब राहू शकतो, कारण की तो ऑलरेडी गरीब आहे, त्याला दाखवायची गरज नसते की मी श्रीमंत आहे. तो इझिली त्याचं जीवन जगू शकतो की गरीब आहे तर गरीब आहे. त्यानंतर श्रीमंत माणूस ऑलरेडी श्रीमंत असतो, त्याला दाखवतच असतो की मी तो श्रीमंत आहे. आणि दोघांचा मिडल असतो, तो मिडल क्लास माणूस त्या दोघांच्या मध्येच दाबले जातो, कारण की त्याला समाजात चांगलं राहण्यासाठी मी गरीब आहे असं नको दिसायला म्हणून तो श्रीमंतीचा प्रयत्न करत असतो, मी श्रीमंत आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण तसं नसतं, कारण की त्याला माहिती असतं तो गरीब पण नाही श्रीमंत पण नाही, तो दोघांमध्ये दाबले जातो. सो इट जस्ट अ मिडल क्लास थिंग, तुम्ही लक्षात घेऊ शकता. मिडल क्लास माणसाच्या सोबत हे असं होत असतं असं मला वाटलं वैयक्तिक. सो मी माझा विचार मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. सो खूप टाईम झाला आहे, चला पटकनपैकी घरी निघूया.